सिंधुदुर्ग जिल्ह्यात शासकीय BSc नर्सिंग महाविद्यालय मंजूर झाले। याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री नितेश राणेंचे आभार। मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाचे जिल्हावासियांना गिफ्ट दिलं अशी प्रतिक्रिया सिद्धेश राव राणेंनी दिली आहे। काय म्हणाले राव राणे पाहूयात। सकाळी पालकमंत्र्यांनी सुखद असा गोड धक्का आम्हाला दिला, कारण पावसाचं पण आगमन झालं। नितेश राणे साहेबांच्या पालकमंत्र्यांचा उद्या वाढदिवस आणि त्यानिमित्ताने गोड बातमी सकाळीच ऐकायला मिळाली की 10 कोटी आम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजूर झाले। त्याच्या अंतर्गत एक आमचा वैभव तालुका असू दे किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व ग्रामीण भागातील मुलांना 100 मुलांना आता आमच्या तिथे नर्सिंगसाठी ट्रेनिंग घेता येईल किंवा आमचे कॉलेजेस कंप्लीट होतील आणि निश्चितच आमचा जो काही सिंधुदुर्गाचा जो बॅकलॉग राहिला आहे तो नितेश राणे साहेबांमार्फत पूर्ण होतो याचा निश्चितच आनंद वाटतो। जे मायग्रेशन म्हणून जो आपण सगळी त्या दृष्टीने बघतो, म्हणजे जे स्थलांतरी मुंबईला होतं ते निश्चितच आता इथे थांबेल आणि हा पहिला टप्पा आहे। निश्चितच नितेश राणे साहेबांमार्फत नवीन आता उद्योग येत आहे। ताजसारखा प्रोजेक्ट आता वेंगुर्ल्याला येतो, योगा सेंटर एक नवीन सावंतवाडी साईडला होते आणि अशाच नवीन गोष्टी ज्या नितेश राणे साहेब आणत आहेत, निश्चितच युवक म्हणून आम्हाला त्यांचा खूप आनंद आहे। आणि सर्व जे मुंबई किंवा पुण्याकडे जे जाणारे रोजगारासाठी बाहेर जाणारे ते थांबतील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते नवीन उद्योग येतील 100%। म्हणजे नितेश राणे साहेब हे आमचे देवाभाऊंचे सर्वात लाडके आणि तरुण तडफदार मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिलेली मस्त म्हणजे आम्हाला दिलेली गोड आणि सुखद बातमी आहे। आणि सकाळी ही गोष्ट अधिवेशनच्या पहिल्या दिवशी ऐकायला येणं म्हणजे निश्चितच आम्हाला आता येणाऱ्या पुढच्या 10-15 दिवसामध्ये अजून भरीव निधी कसा येईल याच्यासाठी नितेश राणे साहेब निश्चितच प्रयत्न करतील आणि राणे साहेबांमार्फत या गोष्टीचा भरपूर पाठिंबा म्हणजे पाठपुरावा झाला आणि निश्चित आम्ही वैभव तालुक्याच्या वतीने दोघांचे आभार मानतो।